अक्षय अपूर्वामध्ये कडाक्याचं भांडण तर राखी अमृताची मारामारी अशा अनेक गोष्टींमुळे बिग बॉस मराठी सीझन 4 13 आठवडा खूपच गाजला. या आठवड्यातल्या चर्चेत राहिलेल्या गोष्टींविषयी जाणून घेऊया आजच्या बिग बॉस मराठी रॅपमध्ये. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी अक्षय आणि अपूर्वामध्ये कडाक्याचं भांडण झालं. मी तुझ्या मैत्रीची भीक मागणार नाही असं अपूर्वाने म्हटल्यावर अक्षय तिला स्वार्थी म्हणाला. यामुळे अक्षय आणि अपूर्वाची मैत्री तुटली. 13 आठवड्यात नॉमिनेट झाल्यामुळे राखीला एलिमिनेशनची भीती वाटत होती. तू सेफ आहेस पण मी नॉमिनेट आहे असं म्हणत राखीने आरोहकडे भीती व्यक्त केली. नेहमीप्रमाणेच राखी घरात ड्रामा करताना दिसली. तिने अक्षयच्या बेडवर अंड फोडलं पण अक्षयने तिच्यावर आरोप केल्यानंतर तिने हात वर केले आणि मी अंड फोडलं नाहीये असं ती म्हणाली. तेव्हा एलिमिनेशनमुळे तुझी आता घाबरगुंडी उडालीये म्हणून हे असे चाळे करतेस असं अक्षय राखीला म्हणाला. घरात गाजर पळवा उमेदवारी मिळवा हे तिकीट टू फिनाले टास्क पार पडलं. ज्या सदस्यांकडे कमी गाजर उरले ते सदस्य बाद झाले. आरोह अपूर्वा किरण आणि अक्षय यांना तिकीट टू फिनालेची उमेदवारी मिळाली. बिग बॉसने बजावून सुद्धा सदस्य दिवसा घरात झोपलेले दिसले म्हणून बिग बॉसने त्यांना शिक्षा म्हणून घरातले लाईट्स ऑफ केले. कॅप्टन आरोहने सगळ्यांवर त्याचा आळ घेतला आणि मी 1000 वेळा बजावून सुद्धा तुम्ही लोक झोपलात असं आरोह म्हणाला. तर इतर सदस्यांनी आरोहला सुद्धा दोषी ठरवलं. यावरून पुन्हा एकदा सदस्यांमध्ये वाद झाला. गमावलेली रक्कम पुन्हा मिळवण्यासाठी बिग बॉसने आणखीन एकदा सदस्यांना टास्क दिलं. या टास्कमध्ये 4 जोड्या पाडायच्या होत्या पण या जोड्या एकमेकांच्या विश्वासातल्या असल्या पाहिजेत असं बिग बॉस म्हणाले. राखी अपूर्वा अक्षय प्रसाद किरण अमृता अशा जोड्या तयार झाल्या तर कार्यअंती विजेत्यांना मिळणारी रक्कम बिग बॉसने जाहीर केली. अमृताने राखीला बाथरूममध्ये लॉक केलं हे राखीला कळल्यानंतर राखीने अमृताच्या अंगावर पाणी ओतलं. यावरून अमृता आणि राखीमध्ये मारामारी झाली. बिग बॉस मराठीचा हा खेळ अर्ध्यात सोडून जावं लागलेल्या तेजस्विनी लोणारीने पुन्हा एकदा बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री घेतली. सदस्यांना भेटून आणि घरात पुन्हा येऊन तेजस्विनी इमोशनल झाली. तेजस्विनी सोबतच स्मिता गोंदकर नेहा शितोळे उत्कर्ष शिंदे यांनी सुद्धा घरात एंट्री घेतली. उत्कर्षने छान गाणं गायलं तर नेहाने सदस्यांसोबत खेळ खेळत धमाल केली. या गोष्टींमुळे बिग बॉस मराठी सीझन 4 आठवडा चर्चेत राहिला. कोणत्या सदस्याचा परफॉर्मन्स तुम्हाला जास्त आवडला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा राजश्री मराठी शोबर्स.